आमच्या दोघांपैकी उशिरा कोण उठतं? ऑब्व्हियसली मी. लेट कमर कोण आहे? असं नाही आहे. असं आहे. नाही आहे असं. रोहित आजही तू उशिरा आलास. तयार व्हायला सर्वात जास्त वेळ कोण लावतो? मी. बाथरूम सिंगर आहे? ते नाही माहित नाही आम्हाला. फोनवर सर्वात जास्त वेळ कोण चॅट करतं किंवा मेसेजवर असतो बोलत असतो? सर्वात जास्त बडबड कोण करतो? तूही करतोस रोहित. तुझ्या इतकी नाही करत. मी करते फालतू वड पण मूवी बघताना कोण रडतो? ओके मी. सेट वर कोण झोपत किंवा काही? मला जर अर्ध्या तासाचा जरी ब्रेक मिळाला सेट वर मी झोपतो. हा झोपतो. गाणं रेकॉर्ड करताना काही रिटेक किंवा जास्त कोण घेतो? मी मगाशीच सांगितलं हा राक्षस आहे. राक्षस म्हटले खादाळ कोण आहे तुमच्या सर्वात जास्त? वाढदिवस कोण विसरतो? कधी वाढदिवस विसरली? आणि सांगतोय सांगतोय सांगतोय. मागच्याच्या मागच्या वर्षी जुईली जोगळेकर माझा वाढदिवस विसरल्या. बरं, आता ना आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक 6 ते 7 माणसं अशी असतात ज्यांचा फोन आपण एक्सपेक्ट करतो वाढदिवसाला येणं. म्हणजे माझ्या आयुष्यात बाबा आहेत किंवा बाकीचे सगळे मित्र आहेत माझे जिथे मी राहतो तिकडचे, आणि त्यात मॅडम पण येतात. तर फोन नाही आला मला. तर म्हणलं चला बिझी असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी वगैरे येईल. मग शेवटी आम्ही 2 दिवसानंतर माझ्या वाढदिवसाच्या आम्ही पुण्यात भेटलो एका रेकॉर्डिंगसाठी. तेव्हा तिकडच्या लोकांनी मला हॅपी बिलेटेड हॅपी बर्थडे वगैरे सगळं सगळं करून झालं. आणि ही विसरली होती तर हिला कळलं, ही गेली. त्याच्यानंतर एक्झॅक्ट पुढच्या महिन्यात म्हणजे नोव्हेंबर 18 माझा बर्थडे असतो, डिसेंबर 18 मला ती भेटली अशी एवढी मोठी पिशवी घेऊन ज्याच्यामध्ये जवळपास 31 गॉगल्स होते. की आता पुढचे 31 दिवस मी प्रत्येक एक दिवसाचा एक एक गॉगल तुझ्यासाठी घेणार आहे. आणि ती अशी पिशवी माझ्याजवळ म्हणे हे काय तुझं गिफ्ट आहे बर्थडेचं? म्हणलं विसरलीस तू, आता कसलं देतेस गिफ्ट? नाही म्हणूनच एवढं सगळं देते. म्हणजे ठीक. आणि असं मी दोनदा केलं होतं. एकदा मी लंडनला होते, तिकडे जरा वेळेच्या काही ह्याच्यामुळे मला कळलंच नाही की ह्याचा बर्थडे 17 नोव्हेंबरला आहे तिकडच्या हिशोबाने. त्यामुळे मी एक दिवस उशिरा त्याला विश केला. आणि तो असं ठीक आहे तू ये इंडियामध्ये, मग आपण बघू काय करायचं तू. आणि मग मला खूप जास्त चंपी झाली माझी की तू माझा बर्थडे कसा विसरू शकते. आणि मी विसरते, मला विसरायला होतं खूप. आवडती सवय विसरभोळेपणा, कारण ही विसरते तेव्हा मला खूप गिफ्ट्स मिळतात. तुमच्या दोघांपैकी रूल ब्रेकर कोण आहे? मी. आता कोणता रूल ब्रेक केलाय? इन जनरल मी रूल्स पाळत नाही सोशली वेगळे, पण इन जनरल मला जर कोणी सांगितलं की प्लीज 4 चौघातीची मज्जा करू नकोस, थट्टा करू नकोस, मला जर सांगितलं तुम्ही करू नकोस तुम्ही करणार. बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा फक्त मराठी बस.